हॅलो एव्हरीवन, राशीज किचनमध्ये मी राही तुम्हा सर्वांचं स्वागत करते। आजची रेसिपी आहे कोळंबीचं भुजणं। याआधी आपण अंड्याचं भुजणं बघितलेलं आहे। आता कोळंबीच्या भुजण्यासाठी लागणारं साहित्य बघूया। 15 मध्यम आकाराची कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली आहे। कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट लावलेला आहे। त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। अर्धा टोमॅटो बारीक चिरून, 6 लसूण पाकळ्या बारीक चिरून, 2 मिरच्या मधून उभ्या चिरून घेतलेल्या आहेत। इथे ठेचा घेतलेला आहे। या ठेच्यामध्ये पाव इंच आलं, 4 लसूण पाकळ्या आणि 1 मिरची आहे। लाल तिखट, हळद, गरम मसाला, फोडणीसाठी तेल, खोबरं, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि पाणी। आता आपण कृती बघूया। हाय फ्लेमवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। पॅन गरम झाला की त्यात आपण तेल घालणार आहोत। तेल गरम झालं की त्यात बारीक चिरलेली लसूण घालायची आहे। लसूण मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायची आहे। आता आपण घालणार आहोत ठेचा आणि तोही तसाच परतून घेणार आहोत। लसूण व ठेचा व्यवस्थित परतून घेतल्यावर आता यामध्ये कांदा घालायचा आहे। गॅसचा फ्लेम हाय करून कांदा तेलात व्यवस्थित परतून शिजवायचा आहे। गॅसचा फ्लेम हाय असल्यामुळे कांदा तेलात सतत परतत राहा। कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा मस्तपैकी मऊ झालेला आहे। आता आपण यात घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो आणि पुन्हा तेलात व्यवस्थित परतून घेणार आहोत। साधारण 3 ते 4 मिनिटं कांदा टोमॅटो तेलात परतून शिजू द्यायचा आहे। कांदा टोमॅटो तेलात व्यवस्थित शिजल्यावर आपण आता त्यात घालणार आहोत गरम मसाला। इथे 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे। त्यानंतर पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट। मसाले कांद्यात व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। 1 मिनिट तेलात मसाले व्यवस्थित परतून घेतल्यावर मसाल्याचा खूप छान वास येतो। इथे मी मालवणी गरम मसाला वापरलेला आहे। तुम्ही मार्केटमध्ये मिळणारा
अन्य कुठलाही मसाला वापरू शकता। मसाले परतून घेतल्यावर आता आपण यात घालणार आहोत कोळंबी। कोळंबी पण परतून घ्यायची आहे। गॅसचा फ्लेम मीडियम करून 1 ते 2 मिनिटं कोळंबी तेलात परतून घ्यायची आहे। कोळंबी छान परतून घेतलेली आहे। आता आपण यात घालणार आहोत पाणी। पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊन गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे। 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आपण। आता झाकण ठेवून हाय फ्लेमवर कोळंबी शिजवणार। 5 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करून आपल्याला झाकण उघडायचं आहे। उकळी येऊन भुजण्याची ग्रेव्ही व्यवस्थित शिजलेली आहे। तुम्हाला जर ग्रेव्हीची क्वांटिटी जास्त हवी असेल तर पाणी वाढवू शकता। आता चवीप्रमाणे मी मीठ घालणार आहे। त्यानंतर ओली मिरची आणि आवडत असल्यास खोबरं, कोथिंबीर हे सर्व घालून एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। अशा प्रकारे जरा ढवळून घेऊन त्यानंतर खोबरं व कोथिंबीर साधारण 1 ते 2 मिनिटं शिजू देणार आहोत। 2 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम बंद करा आणि भुजणं गरम गरम सर्व करा। कोळंबीचं भुजणं भात, चपाती याबरोबर छान लागतं, तसंच ब्रेड बरोबर पण ते खूप छान लागतं। ही रेसिपी नक्की करून बघा आणि राशीज किचनला सबस्क्राइब करा।